Last lecture of this subject, we have the introduction part of the overview performance of the management system. So as a specialization of the HRM, we have to putting that the overview. प्रत्येक असणारा मॅनेजमेंट फोकसमधून किंवा मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून असणारा जो काही सिस्टीम फ्लो करत असतो किंवा त्या प्रकारे जे काय वर्किंग केलं जातं त्याचा अभ्यास या ठिकाणी आपण या ठिकाणी करता. ठीक आहे. प्रोसेस ऑफ फॉर्म्युलेटिंग कॉम्पेन्सेशन बेस्ड ऑफ द PMS. ठीक आहे. So which is to be put in like that, give the atmosphere like that, which is to be conducting. So why is the importance for giving of the HRD, human resource management emphasis? And that the first one states, okay? They have to put in their whole of the nature. For that, giving that the highly of the nodes. कशा प्रकारे त्या ठिकाणी एम्प्लॉईचं काम करताना ओव्हरऑल मॅनेजमेंट मध्ये कशा प्रकारे प्रोफेशनल परफॉर्मन्स केला जातो ते या ठिकाणी. फॉर एक्झाम्पल जे कोणी परफॉर्मन्स म्हणजे HRM कडनं केलेले परफॉर्मन्सचे कुठले स्किल्स या ठिकाणी अभ्यासले जातात ते या ठिकाणी सांगितले. डू यू हॅव अ रिटन परफॉर्मन्स स्टँडर्ड्स फॉर द एम्प्लॉईज. म्हणजे एक ठिकाणी तुम्हाला एक क्वेश्चनरी दिसते, ज्या क्वेश्चनरी मध्ये एका HR मॅनेजरनी त्या असणाऱ्या ऑर्गनायझेशनच्या स्ट्रक्चरमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं करत असताना ते कशा प्रकारे राबवली गेलेले आहेत किंवा ते काम कशा प्रकारे केलेलं आहे त्याच्यावर त्यांचा परफॉर्मन्स कसा पुट अप केला जातो याचा एक आराखडा या असणाऱ्या क्वेश्चनरीमधून दिलेला आहे. यामध्ये जर प्रश्नांचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की हॅज अ HR रिप्रेझेंटेटिव्ह रिव्ह्यू इन द स्टँडर्ड फॉर एनी ऑफ पॉसिबल प्रॉब्लेम्स. की एखाद्या HR मॅनेजरला किंवा HR मॅनेजमेंटमध्ये असणाऱ्या एम्प्लॉई त्या ठिकाणी असलेल्या एम्प्लॉईकडनं जर खूप चांगल्या पद्धतीने काम करून घ्यावयाचं असेल, काम करून घेत असताना त्या असणाऱ्या मॅनेजमेंटला कुठकुठल्या प्रकारच्या गोष्टी किंवा कुठकुठल्या असणाऱ्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे, विच इज परफॉर्मन्स मॅनेजमेंट सिस्टम. ही चेकलिस्ट आहे. एखाद्या मॅनेजरने HR मॅनेजरने कुठकुठल्या प्रकारची कामं केलेली आहेत किंवा नाही त्याचं एक येस और नो मध्ये उत्तर येत असेल आणि बऱ्याचशा असणाऱ्या पॉझिटिव्ह थिंग्स मेजर त्या ठिकाणी एम्प्लॉई किंवा वर्करचं जर काम होत असेल which is the best performance appraisal for the accordingly the next of the year. So that's the reason whenever the organizations they have to putting the basic things and the basic knowledge about the performance. So that's the management they have to think the improvement some of the drawbacks by the organization side. तर हे कुठले असणारे नीड्स आहेत किंवा कुठल्या असणाऱ्या गोष्टी आहेत. सो इलेक्ट्रॉनिक परफॉर्मन्स मॅनेजमेंट. सो व्हॉट इज अ इलेक्ट्रॉनिक परफॉर्मन्स मॅनेजमेंट? So, electronic performance management or e-performance management. This is a new concept for the introduction of the management sectors for the which is called as the e-performance. Electronic media they have to using for the accurating basis for the performance. आता हा जो परफॉर्मन्स पार्ट आहे तो पार्ट करत असताना तो कशा प्रकारे इन्व्हॉल्व्ह केला जातो किंवा त्यांचा असणारा वर्किंग हे कशा प्रकारे होत असणार आहे याचा अभ्यास या ठिकाणी आहे. In that the management is essentially as a PMS in the form of online software packages. It is with on the application modules
are that they fully integrated with the organizational matrix. It provides the greater flexibility, tracking, and the access of the performance management to the large number of employees and the managers across of the organizations across the world at the press of a button according to the Bitcoin as well as he said like that the main benefits using for the IT performance management. The performance management within the organization is that the maintenance of the management information content within the system become much simpler. They also set up the some requirements of the IT platform with sustainable situations. So what is to be given of that? की असणाऱ्या आत्ताच्या आय टी सेक्टर्स मध्ये ज्याप्रमाणे आता जी वरती मध्ये परफॉर्मन्स कशा प्रकारे एखाद्या एम्प्लॉई सपोर्ट केला जाते त्यांचे असणारे नेचर ऑफ वर्क परफॉर्मन्स कशा पद्धतीने हे बघितलं जातं अशाच पद्धतीच्या गोष्टी ज्यावेळेस तुमच्या असणाऱ्या स्ट्रक्चरमध्ये किंवा तुमच्या असणाऱ्या ऑर्गनायझेशनच्या फॅक्टर्समध्ये सॉफ्टवेअर माध्यमातून कशा सॉल्व्ह होऊ शकतात किंवा ते देऊ केल्या जाऊ शकतात याचा अभ्यास त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि तोच एक ओव्हरव्ह्यू ह्या असणाऱ्या परफॉर्मन्स अप्रेझल्स ऑफ द जॉब वर्ल्ड यामध्ये सांगितलं यामध्ये जॉब ऑर इंडिव्हिज्युअल सेंटर परफॉर्मन्स कॉन्सन्ट्रेशन अपलोडिंग परफॉर्मन्स क्रायटेरिया सेक्शन्स ऑनलाईन अप्रेझल अँड द पासवर्ड ऑटोमॅटिक ईमेल नोटिफिकेशन बऱ्याच वेळा मोठमोठ्या असणाऱ्या कंपनीजमध्ये ज्यावेळेस तुम्ही नेचर ऑफ वर्किंग करत असता किंवा त्याचा अभ्यास ज्यावेळेस बघत असता तर ते करत असताना ऑटोमॅटिक ईमेल नोटिफिकेशन्स पडतात जर तुमच्या कामाच्या संदर्भामध्ये काही त्रुटी आढळत असतील तर त्या त्रुटी किंवा त्याचा अभ्यास करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या असणाऱ्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तो करत असताना असाइनमेंट किंवा असाइनिंग डिफरंट बेटिंग दी प्रोटोकॉल्स विच इज टू बी गिविंग दी रिव्ह्यू म्हणजे काम करत असताना त्या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या ऑन द स्पॉट जॉबचं इव्हॅल्युएशन द्वारे केलं जातं ज्यामध्ये काही त्रुटी जर आढळल्या तर बाय डिफॉल्ट तुम्हाला मेल हा फॉरवर्ड करून दिला जातो आणि त्या कामानुसार ते वर्किंग केलं जाऊ नये हे न सांगता फॉर्मली केलं जातं आणि सांगितलं जातं करिअर ॲडव्हान्समेंट अँड द ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबिलिटी विविंग composites which is to be assigning the different rating the protocols. Implementing the performance management across the organization creates a potential and the large amount of administrative overheads. The process of performance management must be completed and approved feedback and the counseling must be provided. त्याचा अर्थ काय की ज्यावेळेस एखाद्या ऑर्गनायझेशन्स मध्ये असं काही परफॉर्मन्स दिसून येत आहे की ज्या असणाऱ्या व्ह्यू प्रमाणे असं लक्षात येते की तिथले असलेले वर्कर्स तिथे असलेले एम्प्लॉई जे कोणी आहेत तर त्यांचं असणारा परफॉर्मन्स अपेक्षेपेक्षा जर काही प्रमाणामध्ये कमी येत असेल किंवा त्या ठिकाणी काही त्रुटी आढळत असतील तर ऑब्वियस आहे की तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना ते काम करायला किंवा त्यांना परफॉर्म करायला तुम्हाला मोटिवेट करता आलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांच्या परफॉर्मन्सचं काउंटिंग करताना विजन करणं किंवा त्या ठिकाणी त्यांना अप्रेझल्स मध्ये पुट अप करणं खूप गरजेचं आहे. आता इथं फॉर द मॅनेजर्स म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत एका मॅनेजरच्या दृष्टिकोनातून कशा असल्या पाहिजे किंवा मॅनेजरच्या लेवलमधनं त्या गोष्टींचा अभ्यास कशा पद्धतीने होणं गरजेचं आहे हे या ठिकाणी अभ्यास आहे. सो दॅट इज द e-performance management practice into the Indian organizations, which is to be for the HR professional. E-performance management practice in the Indian organization. In the recent era, the technology has changed for the face of business. आत्ताच्या असणाऱ्या आधुनिक मॅनेजमेंटचा हा जो कन्सेप्ट आहे फक्त रिक्रुटमेंट किंवा त्या ठिकाणी स्टाफिंग करणं एवढ्यावरती डिपेंड न राहता त्याचा परफॉर्मन्स काउंटिंगचा जो आहे तो मध्ये किंवा टेक्नॉलॉजीने पुट केलं गेलेलं आहे आणि ते भारतामध्ये कशा पद्धतीने राबवले जात आहे याचं या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे. इट इज टू बी अ सेक्टर ऑफ द IT sector. In Nokia India, there are no performance appraisal from the
and the performance criteria are to be sent the employee into the concerns with the his manager. In this appraisal tool, reviewing officers of the review that the same tool for the help of the updating settings and the achievements of the production. नोकिया ऑर्गनायझेशन ज्यावेळेस भारतामधनं नेटवर्क रन करत असेल तर त्या ठिकाणी त्या पर्टिक्युलर वर्षामध्ये त्यांचे असणारे जे एम्प्लॉई आहेत त्यांचा परफॉर्मन्स अप्रेझलचा व्यू रिव्ह्यू मॅनेजर पर्यंत पोहोचलाच नसेल तो ऑब्वियस आहे की ही हॅज नॉट बी टेकिंग द गुड डिसिजन मेकिंग फॉर द इम्प्रुव्हमेंटिंग फॉर द गुड थिंग्स फुटिंग दी नोकिया म्हणजेच त्यांच्याकडे राबवले गेलेले जे काही नवीन परफॉर्मन्स म्हणजे पर्टिक्युलर वर्षामध्ये त्यांच्या एम्प्लॉईने कुठकुठल्या प्रकारचे परफॉर्मन्स किंवा वेगवेगळ्या असणाऱ्या अचिव्हमेंट्स केलेले आहेत ज्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्यांची अंमलबजावणी पुढच्या असणाऱ्या सेक्टर्समध्ये तुम्हाला राबवली जाऊ शकते किंवा केली जाऊ शकते तर याचा मॅनेजर लेवलचा असणाऱ्या परफॉर्मन्स मधनं पुट ऑफ केली जाते. ऍट द सेकंड example as to give like that as a PepsiCo they have employees upload kiva unload the performance target on the MDM. MDM means as management decision of the offering. So what they have to put in a Google portal which is available PepsiCo employees across the world and based on his mind the term review of the final appraisal facility of the MDM also guides employees in shaping their career plans by the preparing career and the development action plan. म्हणजे काय पेप्सिकोच्या असणाऱ्या त्या असणाऱ्या इंडियन मॅनेजरने देखील जे काही परफॉर्मन्स अचिव्हमेंट दिलेले आहेत किंवा फायनल जो काही त्यांचा रिव्ह्यू होता अप्रेझलचा तो देखील त्यांच्या एम्प्लॉईला कशा प्रकारे गाईड करून तो करिअर प्लॅनचा असणारा व्ह्यू त्यांच्याकडनं भरून घेतलेला आहे आणि तो डेटा ज्यावेळेस विकसित केलेला आहे तर दोन कंपन्यांमध्ये की नोकियाने त्यांच्या असणाऱ्या एम्प्लॉईकडनं कुठल्याही प्रकारचा रिव्ह्यू घेतलेला नाही त्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करता आली नाही परंतु पेप्सिको सारख्या कंपनीने तिथल्या असलेल्या ऑर्गनायझेशन्स मधल्या व्यक्तींचा परफॉर्मन्स अप्रेझल मागवला किंवा त्याचा अभ्यास केला गेला सर्वे केला गेला आणि त्याच्यामधले जे काही कृती यांना अभ्यासायला आले किंवा पाहायला मिळालं त्यातनं त्यांनी त्या एम्प्लॉईजला कुठल्या प्रकारे ट्रेनिंग दिलं जावं किंवा कुठल्या गोष्टी त्यांच्या ड्रॉबॅक मध्ये आहेत ज्याला प्राधान्य देऊन ते इम्प्रूव्ह करता येऊ शकते त्याचा अभ्यास केला. इन दॅट द फर्स्ट थिंग द प्रोग्रेस ऑफ अ गोल or a KPI setting the appraisal of the monitorized and the managed. So that's the reason की त्यांच्याकडे असलेल्या परफॉर्मन्स मध्ये त्यांच्या ज्या काही त्रुटी आहेत त्या कशा प्रकारे ओव्हरकम करता येतील आणि त्याच्यावरती अभ्यास करता येईल याचा सर्वे केल्यानंतर त्यांना हे सांगणं गरजेचं आहे की व्हॉट आर द थिंग्स यू हॅव नॉट बी पुटिंग manner for the whole of the business. HRD मॅनेजमेंटचं डेव्हलपमेंटचं काम करत असताना त्यामध्ये असलेल्या ज्या काही त्रुटीज आहेत ज्या कंपनी एम्प्लॉईच्या आहेत त्या ओव्हरकम करण्यासाठी त्यांनी आणि या असणाऱ्या फॉर्म मध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली ते कशा पद्धतीने ते फिजिकली मेंटेन केलं जातं किंवा नॉट ओनली फॉर द physical but it's also the convenient for the e-performance also they have to prepare. The conventional definition of the management is getting the work done by the throughout the people but the real management is developing people through the work of this आहे दिसताना असं जरी दिसलं असेल की कडनंच ती कामं पूर्णत्वाला करवून घेतली जातात. या ठिकाणी एक समरी तुमच्या समोर दिसते याच्यामध्ये तुम्हाला ह्या टॉपिक मध्ये काय सांगायचं थोडक्यात तर परफॉर्मन्स मॅनेजमेंट सिस्टम इज अनदर वे ऑफ द इनविजिंग ऑफ अ टोटॅलिटी ऑफ अ मॅनेजर्स फंक्शन्स अँड द यूज ऑफ परफॉर्मन्स ऑफ मॅनेजमेंट. कुठल्याही कंपनीमध्ये असणारा जो कोणी मॅनेजर आहे त्याच्या कामाचा आढावा घेत असताना त्या मॅनेजरला जो काही रोल प्ले करावा लागतो तर त्याच्यासाठी त्याच्याकडे प्रत्येक परफॉर्मन्स अप्रेझलचा प्रत्येक एम्प्लॉईचा डेटा असणं हा अपेक्षित आहे आणि तो डेटा पुट करताना किंवा ते काम करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने काम करून घेणं किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचे स्ट्रॅटेजी वापरणं हे देखील किती गरजेचं आहे हे लक्षात येतं.
Then after the most important performance appraisals, which is to be what do the performance management system, what are the successful large organization in the company and the smaller one, and the most important is why the need behind the performance management system is to be introduced. कुठल्याही ऑर्गनायझेशन्स मध्ये परफॉर्मन्स मॅनेजमेंट अप्रेझल हा प्रिपेअर करणं का गरजेचं आहे हा देखील भाग या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. They have the starting of the next continued chapter. In that being first defining performance of planning. So as per the knowledge and as per the HRD department, they have to putting like that. पहिल्या चॅप्टर मध्ये त्यांनी ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट का गरजेचं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. सेकंड चॅप्टर मध्ये एक ओव्हरव्ह्यू घेतलाय की मॅनेजमेंटला हे माहिती असणं गरजेचं आहे की प्रत्येक बारीक सारीक असलेला त्यांच्या इथला जो कोणी एम्प्लॉई आहे त्या एम्प्लॉईचं नेचर ऑफ काम करण्याची जी पद्धत आहे किंवा परफॉर्मन्स आहे तो कशा पद्धतीचा आहे या सगळ्याचा नेचर ऑफ वर्क काम कसं आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. आणि जो थर्ड जो पार्ट आहे डिफायनिंग परफॉर्मन्स प्लॅनिंग, तर एखाद्या व्यक्तीचं प्लॅनिंग किंवा इम्पॉर्टन्स डिफायनिंग अशा पद्धतीने केलेलं आहे सांगितलं. सो काय ह्या चॅप्टरमध्ये शिकायचं आपल्याला? The performance planning is all about the exploration of what the individual needed to the know in order to improve the performance and the pivot. Obvious आहे आपण जे परफॉर्मन्स अप्रेझल अभ्यासलेले आहेत किंवा एम्प्लॉई स्टाफचे जे काही कामातल्या जे त्रुटी आहेत त्या प्रॉपरली त्यांच्याकडनं करून घेण्यासाठी किंवा त्यांना त्या मार्गाने गाईडलाईन देण्यासाठी किंवा त्या त्रुटी किंवा त्यामध्ये असणारे जे काही ओव्हरकम्स रेमेडीज आहेत त्या ओव्हरकम करण्यासाठी तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. ते प्लॅनिंग करत असताना त्यामध्ये स्किल्स, कम्प्लेटनेस, तुमचं ॲटमॉस्फिअर, सपोर्टिंग, जे पोटेन्शियल या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. अँड द होल प्रोसेस रिक्वायर्स टू बी कम्प्लेटनेस, मॅपिंग द पोटेन्शियल डेव्हलपमेंट. या सगळ्याचं डेव्हलपमेंट करत असताना किंवा सगळ्याचा अभ्यास करत असताना त्या ठिकाणी त्याचा परफॉर्मन्स रिझल्टचा संदर्भ लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. In the performance planning, one has to know that what has to be done to achieve the objective. स्वतःचा विकास करत असताना किंवा स्वतःला तुम्ही डेव्हलप करत असताना लास्ट इयर्स पेक्षा तुमच्या नेक्स्ट इयरच्या असणाऱ्या अचिव्हमेंट ह्या जास्त असाव्यात असं प्रत्येक एम्प्लॉईचं वाटत असेल तर ऑब्वियस आहे की त्या ठिकाणी काम करणारा प्रत्येक वर्कर एम्प्लॉई हा पॉझिटिव्ह नेचरने किंवा स्वतःचे ऑब्जेक्टिव्ह व्ह्यूज डोळ्यासमोर ठेवून काम हा करू शकतो. आणि ज्यावेळेस अशा गोष्टी प्रॅक्टिकली इन दी ऑर्गनायझेशन्स विल टू हॅपन त्याच वेळेस मॅनेजमेंटमध्ये मांडले गेलेले परफॉर्मन्स अप्रेझल हे कागदावरती न राहता ते इन प्रॅक्टिकली मांडले जाणं गरजेचं आहे. So that's the reason how much quantity and the quality work you have to put in for your organizations, and some of the time it's having some of the drops or the any of lacks. So how you have to overcome and ते overcome करत असताना तुम्हाला ऑर्गनायझेशन्स मध्ये कुठकुठल्या प्रकारचं स्ट्रक्चर हे HRD कडनं किंवा ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट कडनं राबवलं जातं अभ्यास त्या ठिकाणी आहे. नेक्स्ट वन इज characteristics वैशिष्ट्य कशाचे तर performance of planning. So in that the first one, performance planning is the key of essential for the effective performance management system because after proper planning only we have to organizations can be achieve their result. Obvious आहे कुठल्याही ऑर्गनायझेशन और मॅनेजमेंट नेचर मध्ये लास्ट विजन हे प्लॅनिंग आहे. त्या असणाऱ्या ऑर्गनायझेशन्स मध्ये जर काही त्रुटी असतील किंवा त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने काम होऊ शकत नसेल तर ते करत असताना त्या ठिकाणी तुमचा असणारा परफॉर्मन्सचं प्लॅनिंग किंवा त्या ठिकाणी नेचर ऑफ वर्क चांगल्या पद्धतीने कसं करून घेतलं जाईल हे समजून घेण्यासाठी या ठिकाणी परफॉर्मन्स अप्रेझलचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. The second basic object it was a continuous process which is to start with the understanding of the organizational objective
and the end with the setting and the performance of criteria of the controlling of this. Whenever you have to study about the performance appraisals of the any of management organization that was done having the any of drawbacks or any of the things which to be not be understand of the organization manner, so how you have to controlling thinking most important. म्हणजेच ज्या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या ऑर्गनायझेशन्स मध्ये जे काही वर्कर्स आहेत त्यांचा तुम्हाला परफॉर्मन्स अप्रेझल आपण ज्यावेळेस काउंट करत असतो किंवा त्याच्या अनुषंगाने जे त्या ठिकाणी काम करावयाचं असेल तर त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस तुमच्या कामाचं रेकॉर्ड किंवा स्वतःचे इंडिव्हिज्युअल अचिव्हमेंट असणारे गोल्स स्वतःचे ऑब्जेक्ट देखील तुम्ही मांडणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही ते काम पूर्णपणे होऊ शकत नाही. Next one is a performance plan is going to be the clarity, motivates employees and the contribution your best things. Imagine objective of performance plan. So objective of the performance plan याच्यामध्ये काय सांगायचा प्रयत्न केलेला आहे तर कुठल्याही असणाऱ्या ऑर्गनायझेशन्स मध्ये तुम्ही जो काही तुमचा परफॉर्मन्स राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो कशा पद्धतीने वर्कआउट होत आहे किंवा किती स्मार्टनेसने तुम्ही ते काय किती पद्धतीने राबवू शकता किंवा तो कशा प्रकारे अंमलामध्ये येऊ शकतो त्याचा अभ्यास या ठिकाणी राबवलेला आहे. And there is a methodology of a performance plan. आता मेथोडॉलॉजी म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी परफॉर्मन्स अप्रेझलचं काम करत असताना किंवा मेथोडॉलॉजीचा परफॉर्मन्स प्लॅन करत असताना की परफॉर्मन्स एरिया की रिझल्ट एरिया टास्क अँड द टार्गेट आयडेंटिफिकेशन अँड द गोल सेटिंग ऑफ एक्सरसाइज. त्याच्यामध्ये थोडक्यात काय सांगायचा प्रयत्न केलेला आहे तर परफॉर्मन्स अप्रेझल हे जरी तुम्ही प्लॅन केलं असलं तरी देखील त्याचं एक मोजमाप करण्याची जे मेथड्स तुम्ही किंवा कुठल्या पद्धतीने तुम्ही करून घेणार आहात ते असणाऱ्या एम्प्लॉईजकडनं याचं एक स्किल्स किंवा याचं असणारं थोडक्यात इंट्रोडक्शन या ठिकाणी डिफाईन केलेलं आहे. सो ऑर्गनायझेशनल ऑब्जेक्टिव्ह अँड स्ट्रॅटेजी प्रत्येक एम्प्लॉईला त्या असणाऱ्या ऑर्गनायझेशनचं ऑब्जेक्ट अँड स्ट्रॅटेजी माहिती असलं पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले ऑर्गनायझेशन परफॉर्मन्स आणि नीड्स कशा असल्या पाहिजे ते समजलं पाहिजे. सेटिंग्स आणि ऑर्गनायझेशनल परफॉर्मन्स एक्सपेक्टेशन हे लक्षात आलं पाहिजे. अँड एस्टॅब्लिश द परफॉर्मन्स ऑफ द मॅनेजमेंट. That's on the next important part of the chapter, splitting of like that. So why we have to learning about this particular factor as well as why we have to study about the task. परफॉर्मन्स अप्रेझलचा जे काही एक्सप्लेनेशन किंवा प्रोसेस आहे तर ती कुठलं सुरू होते द टास्क अँड द टार्गेट ऑफ द आयडेंटिफिकेशन. इट इन्व्हॉल्व्स द आयडेंटिफिकेशन ऑफ रोल्स, रिस्पॉन्सिबिलिटीज, टास्क अँड द की टार्गेट्स ऑफ द एम्प्लॉई. By the identifying these, each and every employee should be know their duties and their key targets. प्रत्येक असणाऱ्या एम्प्लॉईला त्याचं दिलेलं जे काही काम आहे त्या कामाच्यासाठी त्याच्याकडनं असलेले त्याचे स्वतःचे एफर्ट्स त्याचे स्वतःचं असलेलं एक इंडिव्हिज्युअल टार्गेट ह्या सगळ्यांचं असलेलं नेचर हे त्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्याशिवाय ते काम होणं इम्पॉसिबल आहे. So it's also the most important factor for the nature of working when they have putting any of the organizations area. And that's the process of performance plan. Process of performance plan. Process of performance planning. There are many advantages of both supervisor and the employees in the having the effectiveness of the performance planning review of the. आता परफॉर्मन्स प्लॅनिंग काय असलं पाहिजे तर एखाद्या एम्प्लॉई मध्ये त्यांनी दरवर्षी जो काही मागच्या वर्षी तुम्ही जो काही तुमच्या असणाऱ्या स्किल प्रमाणे किंवा तुमच्या असणाऱ्या ऑर्गनायझेशनच्या रिक्वायरमेंट प्रमाणे तुम्ही स्वतः जे काही शिकला असाल त्या असणाऱ्या नॉलेजमध्ये तुमचं अचिव्हमेंट्स किंवा तुमचं परफॉर्मन्स तुमचं बेस्ट तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकाल आणि त्यासाठी यावर्षी पासून नेक्स्ट इयरचा परफॉर्मन्स अप्रेझल स्वतःचं कसं असलं पाहिजे ते स्वतः एक ठरवून घेणं किंवा अगोदर त्याची उजळणी करून घेणं म्हणजेच प्रोसेस ऑफ
परफॉर्मन्स प्लॅनिंग आहे. सो देर आर द मेनी ॲडव्हान्टेजेस ऑफ द बोथ. हे दोघांसाठीही सोपस्कर आहे, एक सुपरवायझर साठी सुद्धा आणि त्या ठिकाणी जो काम करणारा एम्प्लॉई आहे त्याच्यासाठी सुद्धा. ठीक आहे. So what is the responsibility? What has to be done? म्हणजे काय? तुम्ही कुठल्या प्रकारचं काम करत आहात ते. परफॉर्मन्स मेजर्स याचा अर्थ काय? हाऊ विल वी हॅव टू बी चेक अँड द मेजरमेंट. तुम्ही जे काही काम केलेलं आहे त्या कामाचं जे काही वर्किंग आहे किंवा नेचर ऑफ थिंकिंग आहे, त्याचं जे इव्हॅल्युएशन आहे ते कशा पद्धतीने केलं गेलं जातं हे देखील बघणं किंवा याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. दॅन परफॉर्मन्स स्टँडर्ड, हाऊ वेल मस्ट बी डन. म्हणजे तुम्ही ठरवून दिलेलं जे काही काम असेल ते त्या कुठल्यापर्यंत किंवा कुठल्या लेवलपर्यंत ॲक्युरन्सी असली पाहिजे हे ठरवून देणं देखील गरजेचं आहे. अँड द टार्गेट डेट विल बी अ चेक ऑन दी एरिया. म्हणजे तुम्ही कामाची पूर्तता विदिन द पिरियड म्हणजे कुठल्या दिवसापर्यंत कम्प्लीट करून घेणं अपेक्षित आहे हे देखील ठरवणं गरजेचं आहे आणि त्या तारखेपर्यंत ते काम पूर्ण होणं, विच इज कॉल्ड ॲज अ परफॉर्मन्स प्लॅनिंग, विच इज टू बी अ first step for the performance planning. You have to early decided what become you have to doing in that the next year. तुम्ही नेक्स्ट इयर मध्ये काय अभ्यासणार आहात किंवा कशा प्रकारे स्वतःचं तुम्ही परफॉर्मन्स प्रेझेंट करणार आहात हे आदल्या वर्षात शिकवणं किंवा त्याप्रमाणे वर्किंग करणं हे जे काही आहे तर दिस इज कॉल्ड ॲज अ परफॉर्मन्स प्लॅनिंग ऑफ द नेक्स्ट इयर. द प्रिपरेशन ऑफ द परफॉर्मन्स प्लॅन्स. यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने स्वतःचं असणारं प्रिपरेशन ऑफ द परफॉर्मन्स प्लॅन करत आहात, तुमचं असणारं परफॉर्मन्स हा कशा पद्धतीने तुम्ही करत आहात किंवा ऑर्गनायझेशनच्या स्ट्रक्चर प्रमाणे तो कशा प्रकारे इनपुट केला गेलेला आहे. दॅन आफ्टर विच आर द की फॅक्टर. की फॅक्टर म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही वर्किंग करत असताना किंवा त्या ठिकाणी तुमच्या कामाची उजळणी करत असताना तुमच्याकडनं असलेल्या जो बेस्ट इम्पॅक्ट किंवा बेस्ट जे क्लॉज आहेत ज्याच्यावर तुम्हाला जास्तीत जास्त फोकस करावा लागणार अशा कुठल्या त्रुटी आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला कंपल्सरी आहे की तुम्हाला जमल्या पाहिजे किंवा आल्या पाहिजे. देन आफ्टर सेटिंग द डिपार्टमेंटल अँड द इंडिव्हिज्युअल ऑब्जेक्टिव्ह. ऑब्वियस आहे जर तुम्ही एखादा वित्तीय संस्थेमध्ये क्लार्क असाल तर वित्तीय संस्थेचं आर्थिक धोरण ज्यावेळेस 1 एप्रिल टू नेक्स्ट इयरचं 31 मार्च पर्यंत म्हणजे एका फायनान्शियल इयर पर्यंत ते क्लोज होणार आहे, तर त्या ठिकाणी असणाऱ्या एम्प्लॉईने प्रत्येकाने स्वतःचं टार्गेट असं ठरवून द्यायचं आहे की दर महिन्याला आपल्याला जे काही आपल्याकडे वाउचर्स असतील, बिलिंग असतील हे आपल्याला विदिन द पिरियड कम्प्लीट करायचं आहे किंवा राहिलेलं पेंडिंग जे काम आहे ते शेवटच्या विकेंडला म्हणा किंवा शेवटच्या मंथच्या 2 आठवड्यामध्ये पूर्ण करून घ्यावायचं असेल तर तुम्ही असं स्वतःचं एक इंडिव्हिज्युअल टार्गेट सेट केली तर तुमच्या ऑर्गनायझेशनचे असलेले जे काही तुमच्याकडचे टार्गेट्स आहेत कम्प्लीट होत जातील आणि ते कम्प्लीट करत असताना किंवा त्याचं कम्प्लिशन होत असताना सायमल्टेनियसली तुमच्याही कामाची रिव्हिजन, उजळणी आणि तुमचा परफॉर्मन्स रिझल्ट हा देखील बेस्ट होत जाईल. सो इट्स मोस्ट इम्पॉर्टंट. देन आफ्टर द प्रोव्हाइडिंग रेग्युलर फीडबॅक. रेग्युलर फीडबॅक म्हणजे काय, तर always think about their employee as well as their whole of the vision of organization. मॅनेजमेंटला त्यांनी स्वतः ठरवून घेतलेले जे काही विजन्स आहेत ते पूर्णपणे करून घेण्यासाठी किंवा त्याचा अभ्यास करून घेण्यासाठी त्या ज्या काही गोष्टी आहेत ते कशा पद्धतीने राबवून घ्यावयाच्या आहेत किंवा ते कशा प्रकारे करावयाच्या आहेत हे देखील करण्यासाठी किंवा ह्या देखील गोष्टी मांडण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्याकडनं वरती तुमच्या अपकमिंग असणाऱ्या प्रोग्रेस ज्या आहेत त्या खूप डिपेंड किंवा महत्वाच्या समजल्या जातात. Then after the performance review. So what is a review? Review is the like that the feedback from the others. So reviewing the performance given by the superior and the employees to the opportunity to look the result have been achieved in the relationship of the organization's plan. तुम्ही एक्झॅक्टली केलेल्या वर्किंगचं किंवा प्लॅनिंगचं तुमच्या बिहाफमध्ये इतरांकडनं जो काही रिव्ह्यू होतोय, तुमच्या कामाची जी काही पावती आपण कोणाकडनं जी मिळत असेल तर त्याच्यावर तुमचं डिसाईड होणार आहे की इन फ्युचर असणाऱ्या परफॉर्मन्स अप्रेझलमध्ये तुमच्याकडनं अजून कुठकुठल्या प्रकारचं वेगळं नेचर ऑफ वर्क किंवा ॲबिलिटी तुमच्याकडे आहेत ज्या आपण चांगल्या पद्धतीने करून घेऊ शकतो, ज्याचा अभ्यास या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या परफॉर्मन्स रिव्ह्यूमध्ये
तुम्हाला पाहायला मिळेल. देन आफ्टर द सम ऑफ द थिंग्स की तुम्हाला जसं पॉझिटिव्हनेसने एखादा परफॉर्मन्स अप्रेझल द्यायचा आहे किंवा तुम्ही एखादं मॅनेजमेंट ठरवते की आपल्या वर्कर्स कडनं खूप चांगल्या पद्धतीने काम करून घ्यायचे, त्यांना वेगवेगळ्या फॅसिलिटी प्रोव्हाइड करायच्या, बट समहाऊ सम ऑफ द things or some of the limitations also happen in this area also, and so are the barriers will be a putting for the performance planning. मग त्या कुठल्या आहेत तर यामध्ये जे काही अडथळे आहेत त्यामध्ये ऑर्गनायझेशन बॅरियर्स. बऱ्याच वेळा असं होतं की तुमच्याकडनं जास्तीत जास्त डिसिजन मेकिंग पण हे तुमच्या बाजूने होतं अशातला भाग नाही की मॅनेजमेंट जो काही स्ट्रॅटेजी प्लॅन करतो त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळा 30% टाइम हा तुमच्या फक्त प्लॅनिंग वरती जातो आणि 70% प्लॅन हा इम्प्लिमेंटेशन वर जाणं अपेक्षित आहे. असं हे फक्त आणि फक्त कशामध्ये होतं तर MNC मध्ये होतं. पण त्याच्या विरोधात भारतीय कंपन्यांचं आहे की भारतीय कंपन्यांमध्ये बराचसा वेळ हा 30% वेळ फक्त टाइम आणि प्लॅनिंग मध्ये होतो. उर्वरित सगळा वेळ तसंही पाहायला गेलं तरी इम्प्लिमेंटेशन मध्ये व्हायला पाहिजे, जो इम्प्लिमेंटेशन मध्ये होत नाही. हे देखील जास्त महत्वाचं आहे. आणि दुसरं आहे इंडिव्हिज्युअल बेरियर. स्वतःच्या असलेल्या काही त्रुटी त्यामध्ये आहे. Defining the competency mapping. So what is a competency? What are the nature of like that? So the process of the competency mapping brings with the identify the key competency for the organizations and the job incorporation of these competencies throughout the various process such as a job evaluation, training, recruitment on the of the organization. तर याचा अर्थ काय सांगितलं तर तुम्ही ज्यावेळेस कुठल्याही ऑर्गनायझेशन मध्ये नेचर ऑफ करत असाल किंवा वर्किंग करत असाल ते करत असताना तुमच्या कामाचं किंवा परफॉर्मन्स जो काही पुटअप केला जाईल किंवा वाचला जाईल तर त्याच्यावरूनच तुमचं जॉब इव्हॅल्युएशन केलं जातं. म्हणजेच तुम्ही काम जे काही करत असाल त्याचं काम करण्याची तुमची पद्धत आहे ती करेक्ट आहे किंवा नाही हे चेक केलं जातं. सेकंड जो महत्वाचा पार्ट आहे जो समजला जातो ट्रेनिंग द्यायची कितपत गरज आहे ते समजलं जातं. त्याच्यानंतर तुमचं रिक्रुटमेंट सिलेक्शन आणि रिक्रुटमेंट हे केलं जातं जर तुम्ही कन्फर्म त्या पोस्टसाठी अप्लाय करू शकत असाल तर. Then after the process of competency, unit of the objective to define the competency mapping, to provide the competency framework, to define the potential assessment of the center, the set to the step, the methods of the competency mapping. So what is a competency line? These two factors we have to time for that. The evaluation competency leaves for the building of the competency mode. कुठल्याही ऑर्गनायझेशन्स मधून दिले जाणारे जे काही नेचर ऑफ वर्किंग आहे तर ते करत असताना त्या ठिकाणी असणारं कॉम्पेटन्सी जे आहे किंवा त्याचं जे वर्किंग ऑफ नेचर आहे ते कशा पद्धतीचं असलं पाहिजे हे देखील सांगणं किंवा ते अभ्यास आणि खूप महत्वाचा आहे आणि त्याचा अभ्यास देखील या ठिकाणी होणं गरजेचं आहे. सो in that which are the roles. The first thing which one needs to understand is a strategic business contents of the organization in the term of its structure and the environmental variable. The next is a detailed role of the description for the position. It will be done by the defining and the scaling of the specific behaviors of each identifying the complexity measures of a performance. या ठिकाणी काय सांगितले कुठल्याही परफॉर्मन्स अप्रेझल्स मध्ये ज्या काही कृती असतील त्या कशा पद्धतीने राबवल्या जातात किंवा त्याचा असणारा अनुषंगाने कशा पद्धतीने ते
हायलाइट करणं गरजेचं आहे, जे सगळ्यात महत्त्वाचं किंवा त्या असणाऱ्या गोष्टी स्पेसिफिकली मेन्शन करणं गरजेचं आहे हे समजलं जातं. नेक्स्ट आहे फर्दर टू डेव्हलप द कॉम्पेटन्सी फ्रेमवर्क टेकिंग into the consideration the core values of the cultural and the organizations. In the addition, specification of the functional and the level requirements. This should be a gel with the visions and missions. असणाऱ्या ऑर्गनायझेशनचे असणारे त्यांचे जे गोल्स ते कशा प्रकारचं आहे ते अभ्यासणं आणि त्या प्रकारे त्यांच्याकडनं ते काम करून घेणं, which is to be putting the high potential which is called as the compensating mapping. By the consuming or the conducting the competency mapping exercise, the linkage between the companies and the role is achieved throughout the which of the most critical success regarding the behavior or the specific goals are established. In that the phase, ज्यावेळेस तुमच्या असणाऱ्या ऑर्गनायझेशन्समध्ये तुम्ही ज्यावेळेस 100% द्यायचा प्रयत्न करता, तर त्या असणाऱ्या कॉम्पॅसिटी प्रमाणे किंवा त्या ठिकाणी असलेला नेचर वर्किंग करत असताना तुम्ही कशा पद्धतीने ते काम करून घेता हे देखील करणं किंवा हे देखील करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याप्रमाणे मॅप इंडिव्हिज्युअल कॉन्स्टिट्युएन्सी गॅप हा जो आहे हा देखील तयार करून घेऊन त्या प्रकारे वर्किंग करणं हे देखील महत्त्वाचं समजलं जातं. So the group exercise, unassigned the exercise, then after individual exercise, the potential assessment of the employees of the following individuals. In the basket exercise. So what is the method of the basket exercise? In the basket method, use the assess a ability to plan, organize, design, and the managers levels to the delegations. So that is the reason is most important factor of any of organizations. Learning skill inventory of the performance and the inventory ऑर्गनायझेशन्स मध्ये असणाऱ्या प्रत्येक एम्प्लॉईचं होणारं जे काही मॅनेजमेंट स्किल्स इम्प्रूव्ह करावायचं असते तर ते करत असताना त्यामध्ये असणाऱ्या ॲबिलिटीज ज्या आहेत त्या कशा प्रकारे आहेत ते करणं गरजेचं आहे. This is to be conducted as like that. Impact with the interpersonal effectiveness of mood. This method is to use the access the interpersonal effectiveness communication. इंटरपर्सनल तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक असणाऱ्या गोष्टी किंवा जे काही तुम्ही वेगवेगळे इफेक्टिव्हनेस परफॉर्मन्स मांडू शकत असाल तर त्या असणाऱ्या इफेक्टिव्हनेस मॉडेल्सचा अभ्यास तुम्ही या ठिकाणी करणं हा देखील गरजेचा आहे किंवा या पद्धतीने ते काम करून घेणं गरजेचं आहे. दॅट द फर्स्ट वन इज अ effectiveness communication skills and the potential of the interpersonal skills. So is a most importantly reflecting like that. The inputs required for the analysis of the individual's potential and the behavioral partners are to be collected throughout the multiple guesses. And after the completing the exercise of the basis of the findings, each gap area needs to be analyzed. कुठल्याही असणाऱ्या ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत किंवा त्या असणाऱ्या कामाच्या परफॉर्मन्स प्रमाणे ते काम करून घेत असताना एम्प्लॉईज कडनं त्यांच्या असणाऱ्या ज्या काही त्रुटी आहेत त्याचा ओव्हरकम कशा पद्धतीने करून घेतलं जाईल किंवा त्या कुठल्या असणाऱ्या त्रुटी आहेत याचा देखील अभ्यास हा असणारा मॅपिंग मध्ये केला जातो. It is very difficult to identify the all competencies required to fulfill the job requirement. However, a number of methods and approaches have been developed and successful tried to the organization, which have helped the managers to the large extent to identify and reinforce and the developers these companies for the both work and the individual group and the organization of the side. ज्यावेळेस काही ऑर्गनायझेशन्सला किंवा ग्रुपिंगला वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे असणारे जे काही परफॉर्मन्स अप्रेझल्स आहेत ते स्वतःचे डेव्हलप करण्यासाठी किंवा त्या पद्धतीने काम करून घेण्यासाठी जे काही नेचर ऑफ वर्किंग तुमच्याकडे आहे किंवा त्याचा अभ्यास तुमच्याकडे तुम्ही केलेला असेल
तर त्याच्यासाठी असणारे जे काही हार्डवर्क किंवा काम करून घेण्याची जी काही मल्टिपल स्ट्रॅटेजी आहे, तर याचा अभ्यास देखील या ठिकाणी होणं गरजेचं आहे किंवा अशा प्रकारे ते करून घेणं देखील गरजेचं आहे. Next is a 360-degree multiple rating, organizational behavior and the assessment center. अशा प्रकारचे काही थीम्स आहेत ज्या आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. रिमेनिंग जो पार्ट आहे आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. The case of Bell is a making performance management system of a way of life. या ठिकाणी तुम्हाला केस स्टडी सारख्या आता जे मुद्द्यावरती आपण अभ्यासलेले आहेत, ज्यामध्ये या बऱ्याचशा मुद्द्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने 360 डिग्री मल्टी रेटिंग म्हणजे काय सगळ्या बाजून. इट इज अ टाइप ऑफ द परफॉर्मन्स अप्रेझल फॉर द असेसिंग द एम्प्लॉईज मोर ऑब्जेक्टिव्हली द विच ऑफ द एम्प्लॉईज इन दी होल ऑफ द राऊंड. प्रत्येक असणाऱ्या ऑर्गनायझेशनचं असणारं काम हे कशा पद्धतीने केलं जातं किंवा ते कशा पद्धतीने करून घेणं गरजेचं आहे हे देखील गरजेचं आहे. त्या पद्धतीनेच ते काम होणं गरजेचं आहे. सो दॅट्स द रिझन जस्ट टू गेट परफॉर्मन्स अप्रेझल इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर. Organization survey. These three questionnaires are to be filled by the employees and the who each rates himself. म्हणजे प्रत्येक एम्प्लॉई कडनं स्वतःलाच एक क्वेश्चनरी दिली जाते आणि त्या क्वेश्चनरी मधनं त्या स्वतः असणाऱ्या एम्प्लॉईने स्वतःला ग्रेडिंग करायचं आहे की आपल्याला किती पद्धतीने त्याच्यामध्ये रेटिंग करून घ्यायचं. In the essential features of the assessment center by the organization use the assessment म्हणजे त्या ठिकाणी होणारं इव्हॅल्युएशन किंवा त्या प्रकारे होणारं ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर which is to be putting for that. So the assessment order is to be mechanism as to be identify of the professional for the work for the growth and it was the procedure that use a variety techniques of evaluate. So ह्या ज्या केस स्टडीज आहेत किंवा हा जो केस आहे ह्या आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण रिमेनिंग पार्टला कम्प्लीट करूया. Thank you so much. Have a nice day for all of you. Next lecture remaining part will be continued. In the case system of the bill, which is to be a जी तुम्हाला वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन मध्ये केस स्टडी दिल्या जातात तर त्याच्यामध्ये ही एक केस स्टडी सांगितलेली आहे. द मेकिंग परफॉर्मन्स मॅनेजमेंट सिस्टीम वे ऑफ लाईफ. सो इन दिस केस स्टडी वी हॅव टू स्टडी अबाउट दॅट की एका ऑर्गनायझेशनचं एक्झाम्पल दिले आणि ते एक्झाम्पल देत असताना ते कशा प्रकारे स्वतःचं परफॉर्मन्स अप्रेझल पुट करतायत आणि ते अप्रेझल परफॉर्मन्स पुट करत असताना त्यातनं ऑर्गनायझेशन ॲज वेल एज त्या ठिकाणी काम करणारा स्टाफिंग एम्प्लॉई याच्यामध्ये जी तफावत आहे ती कशा प्रकारे ओव्हरकम होते आणि त्या पद्धतीने त्यांचा असणारा नेचर ऑफ वर्किंगचा याचा परिणाम होतो हे दिसतो. सो बेल इज द केस स्टडी ऑफ बेल इज अ मेकिंग परफॉर्मन्स मॅनेजमेंट सिस्टीम वे ऑफ लाईफ. सो वन बाय वन आपण बघूयात. Several new HR invites were took place during the year, a continuing process of linking HRM, the market force, and the stakeholder driven the policy. Having introduced the performance management system as a replace of the conventional actual confidential reports, the company became a first PSE to be implemented during the year, an enabling performance management system for the executing a map म्हणजे काय making performance management system. Making performance management system. Moving the throughout performance after this, a new performance management system was started of the environment. A high involvement of the top management is to be introducing these and they way the drive to the excel to be a counter the competition of the domestic as well as the foreign supplies of the employment.
ऑब्वियस आहे, ज्यावेळेस वेलसारख्या ऑर्गनायझेशन्समध्ये त्या ठिकाणी असलेल्या मॅनेजमेंट सिस्टीमला त्यांच्या आयुष्यामध्ये असलेल्या काही गोष्टींना परफॉर्मन्सला कशा प्रकारे रिडिंग करणं किंवा कशा प्रकारे त्यांचं काम झालेलं आहे हे ज्यावेळेस टेक्निकली स्टडी करायला गेला, तर त्या ठिकाणी असलेल्या एम्प्लॉईमध्ये जो काही परफॉर्मन्स अप्रेझलचा एक पार्ट आहे, ज्यामध्ये त्यांनी 2 वर्षापूर्वी केलेलं काम आणि आता इनकरेंट करत असलेले काम याच्यामध्ये काही नाविन्य आहे का किंवा इम्प्रूव्हमेंट आहे का, याचा अभ्यास करणं गरजेचं होणार आहे. त्याचबरोबर त्या 10,000 असणाऱ्या एम्प्लॉईमध्ये काही त्रुटी असतील तर त्या कशा प्रकारे ओव्हरकम कराव्या लागतील, तर याचा देखील अभ्यास त्या ठिकाणी त्या मॅनेजमेंट स्किल्सनी किंवा त्या मॅनेजमेंट परफॉर्मन्स करणं खूप गरजेचं आहे. आणि मुळामध्ये हे अभ्यास नाही किंवा या ठिकाणी परफॉर्मन्स अप्रेझलचा विचार करणं का गरजेचं आहे, तर फक्त आणि फक्त परफॉर्मन्स कशा प्रकारे प्ले केला आहे किंवा तुमचं असणाऱ्या कामाचं स्ट्रक्चर हे फक्त आणि फक्त त्या एम्प्लॉईच्या परफॉर्मन्समध्ये इम्प्रूव्ह करत नसतं, तर त्याचं इम्प्रूव्हमेंट इनडायरेक्टली तुमच्या मॅनेजमेंट स्किल्समध्ये असतं. And so that is the most important factor of the area. And the second one is the most important, the MNC of the directing making, which is to be a their system is a transparent. कुठल्या सिस्टीमला ट्रान्सपरंट समजलं जातं किंवा कशाला समजलं जातं. So, we had the 5 focus group involving the approximate 150 executive across the levels. याच्यामध्ये आता अभ्यास करताना वेगवेगळ्या गटामधले एम्प्लॉई घेतलेत आणि त्याच्यावरती अभ्यास केला आणि त्या अभ्यासानुसार हे सांगितलेलं आहे, इंटरप्रिट केलं गेलेलं आहे की असणाऱ्या ह्या ऑर्गनायझेशन्समध्ये प्रत्येक असणाऱ्या व्यक्तीने किंवा प्रत्येक असणाऱ्या ऑर्गनायझेशनने कशा प्रकारे स्वतःचं इनबिल्ड किंवा कशा प्रकारचा परफॉर्मन्स हा इम्प्रूव्ह केला आहे, जेणेकरून ते इम्प्रूव्ह करत असताना त्यांना स्वतःचे 100% किंवा आउटपर्सेंट हा कशा प्रकारचं द्यावं लागलेलं आहे. द होल ड्युरिंग द फॉर्म ऑफ डिझायनिंग मॅप टिल विथ द रोलिंग इट आउट ऑफ द मिडियल अँड द ज्युनियर लेवल ऑफ मॅनेजमेंट फॉर द 14 weeks. म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी असलेल्या परफॉर्मन्स मॅपिंगमध्ये परफॉर्मन्स काउंट करताना ते असलेले एम्प्लॉय त्यांच्या सबऑर्डिनेट त्यांचे सहकारी जे आहेत त्यांच्याशी त्यांचं असलेलं बिहेवियर कसं आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या टॉप लेवलच्या असणाऱ्या व्यक्तींशी असणारे जे मॅनेजमेंट स्किल्स आहेत ते कशा प्रकारे युज ऑफ केलेले आहेत याचा एक सर्वे करून टाकलेला आहे. And in this event, they played the important role of the phase of the veil paid. It's the part of the rolling the communication process. अभ्यास आहे कुठल्याही व्यक्तीशी कम्युनिकेशन प्रोसेस करत असताना त्यामध्ये तुमचं टॉप लेवल, बॉटम लेवल आणि मॅनेजमेंटचे मिडल लेवल ह्या ज्या कन्सेप्ट आहेत या तिन्ही कन्सेप्टमध्ये तुमचं काम, तुमचं नेचर ऑफ वर्क आणि तुमचं बिझनेस ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हा पार्ट खूप महत्त्वाचा समजला जातो. त्यासाठी तुमच्या ऑर्गनायझेशनने किती प्रकारे काम कशा पद्धतीने केलेलं आहे ते त्या असणाऱ्या अभ्यासाच्या मार्फत त्यामध्ये हिट ऑफ केलेलं आहे. Thereafter, events, audience, message, media, and the messenger. The communication of life. आता कम्युनिकेशन म्हणजेच काय सांगितलं आहे, त्यावेळेस एखादा हेड किंवा मॅनेजर हा तुमच्याशी येऊन कम्युनिकेट करत असेल, डायलॉग करत असेल, तर त्याच वेळेस तुमचे सबऑर्डिनेट जे असलेले आहेत किंवा तुमचे कलिग्स आहेत त्यांच्यामध्ये ग्रुपिंगमध्ये तुमचं असलेलं कन्व्हिनियंट वेळ किंवा त्या ठिकाणी असलेलं तुमचं ॲटमॉस्फिअर कसं आहे याच्यावर देखील तुमचे वेगवेगळे रिझल्ट हे तुमच्या परफॉर्मन्सचे अवलंबून असतात, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला भेल हॅज continuously improve upon the process approaches for the mapping performance. म्हणजे या ठिकाणी असं दिसून आलं की त्यांनी केलेला अभ्यास जो काही आहे त्यांच्या एम्प्लॉईंचा हा एकदम ॲक्युरेट आहे. त्या ठिकाणी काम करणारे जे कोणी अपॉइंटमेंट्स आहेत ते एकदम ॲक्युरेट बेसिसने काम करत आहे आणि त्याचाच रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. लक्षात येतं. नेक्स्ट लेक्चरला यातला रिमेनिंग पार्ट आपण कंडक्ट करणार आहोत.